आता मी आमगेला आयचे सेशनाचे स्पीकराक स्वागत करें. आयचे सेशनाचे स्पीकर हर ग्रेस जननी देवी माताजी हांका हांव साष्टांग नमस्कार करून स्वागत करता. जननी देवी माताजी तुमका साष्टांग नमस्कार. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण माताजी हांगेले एक सानोच परिचय दिवच्याक हांव एक प्रयत्न करता. हांगेले स्पिरिच्युअल नाव हर ग्रेस जननी देवी दासी माताजी. हांगेल कार्मिक नाव श्रीमती जयश्री कामत. हानी हिज होलीनेस भक्ती राघव स्वामी महाराज हांगेले शिष्य आणि हिज ग्रेस लक्ष्मणदास प्रभुजी हांगेल बायल आणि लेट हिज ग्रेस गोविंदराम दास प्रभुजी आणि हर ग्रेस विलासिनी देवी दासी माताजी हांगेले धुवा. हांका 2 चेडू आसाची कोण कृष्णा कॉन्शियस या मार्गारी ऍक्टिव्ह जावन आसाची आणि प्रीचिंग करताची. ती एक कॉमर्स ग्रॅज्युएट अँड ॲट प्रेझेंट हाऊसवाईफ. मंगलोरा कुडपकट्टे जगन्नाथ बलदेव सुभद्रा माई इस्कॉन टेम्पल हांतू ताने ऍक्टिव्ह मॅनेजमेंट मेंबर आसाची. जननी देवी माताजी तुमका मस्त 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 स्वागत करता आणि साष्टांग नमस्कार. हरे कृष्णा सकड़ाके वैष्णव नमस्कार गौतम. वांचा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. मंगलाचरण करूया. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरोन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवम् साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेशा गोपिका कान्ता राधा कान्ता नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. प्रप्रथम जावनो मिगल गुरु महाराजांगेले चरण अरविंदाक साष्टांग नमस्कार करून तंगेले आशीर्वाद मागून घेतस. तशीची इस्कॉन संस्थापक आचार्य एसी भक्ति वेदांत स्वामी शिला प्रभुपाद हंगेले चरण अरविंदाक साष्टांग वंदन करून तंगेले आशीर्वाद मागून घेतस. तशीची अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक परम पुरुषोत्तम आमगेल श्री कृष्ण तागेले चरण अरविंदाक कोटि कोटि वंदन करून आमका आजी मानव जन्माचे सर्वोत्कृष्ट फल जावन आशिल्ले ते सत्संग भगवद्गीतेचे 9वा अध्यायाचे कडेरचे 9 श्लोका मुखांतर मेळतस. भारी इंपॉर्टंट श्लोक ते म्हळ्यार
आणि भारी चंद भारी सुलभ. त्या कडेरची 9वा श्लोक भक्ती सेवेचे महिमे आमका मना करून दिता. डिवोशनल सर्विसाचे ग्लोरीज. हे अध्याय नावाची मोस्ट कॉन्फिडेन्शियल नॉलेज म्हणून. ते मोस्ट कॉन्फिडेन्शियल नॉलेजाचे प्रोसेस कशी म्हणून सांगून हे 9 श्लोका मुखांतर आम्ही मना करून घेऊया. ते 26th श्लोकातून सूर जाता. 25th श्लोकांतू देव एकलेल्या डेस्टिनेशन कोणा आराधन केलेरी आमगेले डेस्टिनेशन आमका खंय पावयता म्हणून सांगून देव सांगता. यांती देवव्रतान देवान पितृन यांती पितृव्रता भूतानी यांती भूतेज्या यांती मध्याजिनोपी म्हणून सांगता. कोण देवांका आराधन करती त्यांनी देवा लोका पावतात. देवाक पुरा व्रत करून. पितृन यांती पितृव्रता पित्रांक कोण आराधन करता त्यांनी पितृलोका वतांती. तशीची भूत गणांक करलुटी मागीर विंगड सकड असणं तंक पुरा पंजुर्ली तंक सकड आराधन केल्यारी ಕೆಲವು ಜನ ತಂಕ ಹರಿ ಆರಾಧನ करतांती तन्नी देव तंगले विषय उल्लोचे तंगे लोक पावतांती. मक्का कोण आराधन करता तंका तन्नी पुरा मक्क पावतांती सांगता देव. आम्ही हे देखून डिसाइड करका कोण जाव का विंगड लोका वचका की ना कृष्ण जाव का की. तेक म्हणल्यारी देवान 8 अध्याय सांगला आ ब्रह्मभुवना लोका पुनरावर्तिनोर्जुन मामुपेत्य तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. कोण मक्क पावता तंका पुनर्जन्म ना. आ ब्रह्मभुवना लोका कंचे देवी आराधन करी देवी लोका वचत. चंडिके होमो मागीर सप्तशती हे सकड भारी आराधन नवरात्रींतो 9 दीस उपवासू हे सकड केल्यारी देवी लोका वतांती. गणपतीला आराधन केल्यारी गणपती लोका वतांती. आमक कसं जाय म्हणून आम्ही सुरवेर आलोचन करता. आम्ही उदका पडताना सण सण काड्डी पल्लो हे सकड आयल्यारी तक्क धरता की नी एक बोट आयल्यारी बोटा धरतांती बोटा चोण बेसतांती. ते आम्ही सुरवेरे आम्ही आलोचन करका. हंगा नीलकंठ स्वामीन एक भजन बरयला तुम्ही सगळं गोतस्ते मधुरम मधुरेभ्य म्हणून तंतु आ ब्रह्म स्तंभ पर्यंतम सर्वं मायामयं जगत् सत्यं सत्यं पुनः सत्यं हरिर्नामेव केवलम्. हरेर नाम हरिल नाम मात्र सत्य वरलेल पूरा मायामयम जगत म्हणून मना करून घेतला. असताना ते हरिनाम ते भक्ती सेवेचे महिमा मी कसा म्हणून पळया. हिंगा 26th श्लोकांतू देव सांगता तक्का आराधन करची कशी म्हणून तो सांगता. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्ति उपकृतम् अश्नामि प्रयतात्मनः. पत्रं पुष्पं फलं तोयं कसं सकड तक्का आराधन करू क एक पत्र पल्लो ना जलरी पुष्प फूल ना फलम एक फल तोयम ना जेते ना जलरी उद्दा उद्दाक ते दिलरी जत्ते जलरी कशी दिव का
तेव्हा सांगत असतो यो मे भक्त्या प्रयच्छति, कोण मका भक्तीन दित की तदहम भक्ती उपकृतम, तदहम मका भक्ती उपकृतम अश्नामी प्रयतात्मनः, कोण म्हाका प्रितीन दिता ते हांव स्वीकार करता. प्रभुपादान सांगला आपल्याला, इफ वन ऑफर्स मी विथ लव अँड डिवोशन, कसकडा a leaf, a flower, a fruit or water, I will accept it. म्हटलं तक नक्का तो स्वीकार करका म्हणजे रे विथ डिवोशन म्हणजे का लव अँड डिवोशन इतक पूर्ण सृष्टी करची ताण्याची काही सांगला ब्रह्मसंहितान सांगला, चिंतामणी प्रकर सद्म शुकल्प वृक्ष लक्षावृतेषु सुरभीर विपालयन्तां लक्ष्मी सहस्र शत संभ्रम सेव्यमानम् गोविंदमादि पुरुषं तमहं भजामि. लक्ष्मी सहस्र शत संभ्रम सेव्यमानम, शत शत लक्ष्मी हजार कटल्या लक्ष्मी तका सेवे करूक असं काही रेडी असंती तितकं सुपूर्द गेलं की प्रत्येक सयत्र क्षीराब्दी स्रवती सुरभीभ्यश्च सुमहान तगलगी कोटी कोटी ಗಾಯಸ ಕಾಮಧೇನು ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ಎಲ್ದಿತ್ತ तशेस्ताना ताका फ्रूट सकड आम्ही केलेलं रांदप शीत दाळीत पुरा तक जायवे तक गतीना जल्लरी तो कान घेत सैतक तक्का आमगे लोटी एक संबंध डेव्हलप करका जल्ला एक रिलेशन एस्टॅब्लिश करका जल्ला तक्का एक संबंध त्याची कुंती महाराणी तिगल कुंती स्तुतीन सांगता भक्तियोग विधानार्थम कथम पश्येम हि स्त्रियः. दवा तू येवचे कसं लेक कोणाकही गोत ना मुनीनाम अमलात्मनाम ऋषी मुनी पुरा खुशी करचे की तांगल प्रार्थना येवची की तू कसं म्हणून कळना ते देखून भक्तियोग विधानार्थम म्हणल्यारी भक्ती का स्पंदन करचे की तरी यशोदेन आपल्याला पूत जाऊन येऊ का म्हणून आशे केलं, राधेन आपल्याला प्रिय जाऊन येऊ का म्हणून आशे केलं, मागिरी नंद महाराजान आपल्याला पूत जाऊन येऊ का म्हणून आशे केलं. तकांग येऊच गतस्वे भूलोकांतू या भक्तांगेल पुरा आस एक स्पंदन करचेक ताण येऊचे नातलरी राक्षसाक तांकांक दीश मारून येऊची ताणे राक्षसाक तक बेशील कडेन आलोचन केलं पुरो खाली तगेले भव्य खाल्लेल्या पुरो वैर तुकून अंगा सृष्टी दशिले दैत्य राक्षस पूरा नाश जाता. भक्तांगेलोट्टू स्पंदन करची कितरी तांगेले मोग पावची कितरी ताण येऊचे तो भावग्राही तका एक फूल आणि दिलरी तो ऍक्सेप्ट करत काय स्वीकार करत काय त्याची तुम्ही आशिल्या भितर ऑड एक श्रीमंत मनशाक हे भूलोक आशिले घरा आपोनो ताके प्लेटांत एक फूल एक ऍपल आणि दे उद्दा आणि एक पल्लो दवरून पळयंती कसं ये कोण म्हण गोतस तुका हांव मग येव्या दवरची तू म्हणताल तो कृष्णाक प्रीती मुख्य इतक म्हणल्यारी राधे तक्का राधेक एक वर दिला ब्रह्मान कसं म्हणल्यारी तीन रांदप कोरनो ते रांदप खेळली म्हण जाल्यारी ते मनशा हुशार ना जे येना काही तशी यशोद एक पंत राधेला अम्माला वचून निमगे काही तुगेल दुवे पेटयतवे आमगेल गरले की डेली येऊन कृष्णाक रांदप करून वच्चाक म्हणून हो म्हणता राधे काही त्याचे जाव का जाल्याला तशी राधे इतकी काळ तुकुनो अंगा भूलोक येईल तर नाही ओरिजिनल
गोलोकांतू तुकुनू ती राधे कृष्णाक रांदप करतस. आमगेल आचार्यन कसं सांगतस म्हणल्यार तेच तुकून आज इथं तिने रांदप करतस ती जाल्यार एक एक रांदप रिपीट केलेलं ना काही तसं नमन राज नसताना ताका आमगेल जायवे अगतीना जाल्यार आमगेल खुशी कितेरी एक विडियो हांव पळयल्ले प्रभुपादाक कसले सकडे माळ घालतस ती माळ्यावेर माळो जायवे तांका आशेस्वे माळ्याचे ना जाल्यार एक एकले माळ घालताना पूड गळलेल माळ त्यांनी भक्तांक वापास गळे घालतस ती भक्तांक खुशी कितर त्यांनी घेवचे तशी कृष्णाक कसं जाय म्हणून तोच सांगतस ताका काही कसले शब्दाचे उणी नाशिले भगवद्गीत उलयताना संस्कृताचे काही उणी नाशिले ताका कस मासच्या जाल्यार मास म्हणून संस्कृता वर्डस मागीर शब्दस जळकी म्हणल्यार काय आस मत्स्य म्हणून मोठो जाय जाल्यार मोठो जाय म्हणून सांगता प्रति एका वर्ड आस संस्कृतांतू जाल्यार ताणे पत्रम पुष्पम फलम तोयम हे कॅटेगरी भितर येवचे जाव का मक्का म्हणून सांगला पळय ते आम्ही ताका दिवन ते आम्ही स्वीकार करका एक मनशाक गरले वचून आम्ही ताणे कसं जाय म्हणून गेला रे आम्ही कसं सांगता ती लिंबिया शरबत दी म्हणतात ती जोर शाक असणं लिंबिया शरबत असले दी म्हणतात ती न्ही त्यांता घर तुल्या ना ना हांव चा करून दिता तुका हांव चा करून हुना चा करून दिता हांव लाय चा करता म्हणल्यार चंद वेते न्ही तशी धावान कसं सांगला आणि तू कळत पळय आम्ही नाक जाल्यार खावचे नज दावाल प्रसादू खाऊ का दावा कसं दवर न्हू वेजिटेरियन फूड एक्चुअली आमगेले इस्कॉनांतू वेजिटेरियनिसम न्ही एक पंता प्रभुपादलेगे एकले ना निमगेल कೈ आर यू वेजिटेरियन्स निमगेल कೈ तक्का प्रभुपादान सांगली कೈ नो वी आर प्रसादेरियन्स म्हणी आम्ही प्रसाद खाताले कृष्णाले प्रसाद खाताले वेजिटेरियन मात्र एक स्टेप वैर आम्ही कृष्णा प्रसाद मात्र खाऊ का तशी भारी चंद श्लोक कृष्ण भावग्राही ते मना करून घेऊ का दुर्योधनाला काणी आम्ही उडगास करिये श्लोकांतू दुर्योधनान आपयल ताका भांगरा प्लेट अंतू तितली की व्यंजन पुरा दवरून आपयतान कृष्णान तो डिवोटी नाही म्हणाल की तरी त्याला भक्ती ना म्हणाल की तरी ते स्वीकार करण ते तुकून वचून विदुराल गरले वचून विदुराल बायल ಒಟ್ಟು ಇಲ್ಲಿ बामून नाशिलो विदुर नाशिल बायल विदुराणी म्हणता तिका ती बिल्ली कृष्णा पळोवन भिवून प्रीती उकुने येतस कसले रेडी ना पक्कन येयलो कृष्ण इगत करता याळे दवरला नवे याळे कृष्णा खावयता म्हणून सांगून याळे साली काणो प्रीतीन दिता कृष्णाक ते वेळार ती प्रीती उಕ್ಕುನ ಇಲ್ಪೆಟ್ಟಾಕ ಸಾಲಿ ಉಡ್ಡೈತಾ ಸಾಲಿ ಉಡ್ಡೋನು ಸಾಲಿ ಕ್ಯಾಳಿ ಉಡ್ಡೋನು ಸಾಲಿ ಕವೈತಾ कृष्ण तशी देव भावग्राही दावाक भक्तीन मात्र हे करूयेत खुशी करूयेत भक्ती मात्र कृष्णाक खुश जावचे आणि विंगड कस गुण कृष्णा खुशी जायना व्याधाले कसले आचरण व्याध त्या पळोवन दवा खुश जालेले नाही ध्रुवाले वरस पळोवन तगल भक्ती प्रत्येक भक्ती गजेंद्राले विद्य स्वेतका गजेंद्राक ना विद्य ना जाल्यार गजेंद्राल प्रीती प्रेम पळोवन कुब्जाले रूप पळोवन ओलवलो कृष्ण नहीं कुब्जाले प्रीती पळोवन मागीर सुदामाले दुड्ड पळोवन नहीं वंश विदुराले सकड कंचे पळयले ना उग्रसेनाले पौरुष पळयलावे ना प्रत्येक
उश जलल कशी गावाक तंगल गुण ने तंगल कसले गुण ने तंगल भक्ती व्यादस्याचरणं ध्रुवस्य च वयो विद्या गजीन्द्रस्य का उपजाया किमुना रूपमधिकं किं तत्सुधाधनं वंशकविदुरस्य यादवपति उग्रस्य किं पौरुषं भक्त्या तुष्यति केवलं न च गुणैर् भक्तप्रियो माधवा तो भक्तप्रिय माधव तक खाली केवल भक्ती मात्र खुशी सांगताना ಕೆಲವು ಜನ ಸಂಘ पुरंती अक्क भक्ती ना दवाले कसं करच्यावं म्हणून त्यांनी कसं करचे भक्ती ना मक्का कृष्णाल वैरी म्हणल्यारी देवंती त्यात नेक्स्ट श्लोक दित पुळ देवो यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् तपस्यसि कौन्तेय तत् कुरुष्व मदर्पणम तू कसले करी देव सांगत पुळ whatever you do, whatever you eat, whatever you offer or give away, and whatever austerities you perform, do that, O son of Partha, as an offering to me. Makdi medal kitar kari nang sangta sa devo kasale todi त्यांना तशी कुर्का जल्लरी इथे तश करचे अंग प्रभुपाद बरयता सपळा it is the duty of everyone to mold his life in such a way that he will not forget Krishna in any circumstance. कंचे circumstances सांगतो गावा विसरून जमी तसल एक नमुने स्थिती आम्ही आमगेल जीवन आणतो हाडकाकली इश्मळरी आम्ही आमगेले उद्देश कसले अंते नारायण स्मृती दुष्कोरका जलरी अंते नारायण स्मृती येऊ का म्हण जलरी आम्ही आमगेल जीवन आणतो आमगेल मरण केद नेत म्हण गोत ना तशी असताना प्रति क्षणाक आम्ही कृष्णाक उडगास करत असो का काची कृष्णाक सांगता यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् म्हणून ते आम्ही प्रति क्षणाक तकुड आम्ही ಕೆಲವು ಸಕಡ आम्ही नक्क जल सगड अभ्यासो आम्ही जीवन आणतो जोण घेनिवे किती जणाक तनाची पिवका का पिवका ना रात्र निद्दतान उशीनातील जाय ना ಮತ್ತೆ मुळांत चमकतान चप्पल नतले जाय ना सगड ಕೆಲವು अभ्यास आम्ही वाढवून घेतला तशीची प्रभुपादान सांगची कसं म्हणल्यारी आम्ही आमगेल्या गळेन तुकेद नाय जप म्हणला बोनो प्रति क्षणांतुय दबाल नामस्मरण करका म्हणून प्रभुपाद सांगता तसं म्हणे एक हॅबिट आम्ही डेव्हलप करून घेऊ का जत्ता आम्ही प्रयत्न करू का प्रयत्न केल्यावर खंडित आमका देवूची सहाय करता अत्पळे ఏంటి ಒಳ್ಳೆ ಶ್ಲೋಕ ಅಂತೂ भक्ती म्हणून सांग म्हणू दोन कडे ना दिला दावान अंगस्वय भक्ती म्हणू ना हे वर्णाश्रम भक्ती प्रिलिमिनरी स्टेज ऑफ भक्ती अंग कंचे जाती जवो उच्च जवो नीच जवो कसली करतो परफेक्शन मेळका जाल्यारी कंचे दावाक ऑफरिंग करता 18 अध्याय तेच सांगता देवो स्वकर्मणा तमभ्यर्च सिद्धिं विन्दति मानवः यत प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च सिद्धिं विन्दति मानवः अर्जुन तुका परफेक्शन मेळका जाल्यारी कंचे कर्म करताने तुगेले कर्म तू सानी जावो ओडी जावो प्राय गेला जावो चाललो जावो दारलो जावो बायलमेनशी जावो शूद्र जावो मागीर
ब्राह्मण जावो कंची जाती जावो तुक परफेक्शन मेळका जरी स्वकर्मणा तम अभ्यर्च तुगेल कर्म करताना तक अर्पण कोरका म्हणून देव 18 अध्यायात ते सांगता. ह्या प्रिलिमिनरी भक्ती स्टेज त्यांचे वर्ण जवो आश्रम जवो त्यांनी रावाल करताना खाईते सुईते यथा तथा नाम जपलेलो काल नियम नाही देश काल नियम नाही सर्व सिद्धी हय. देव सांगता चैतन्य चरितामृत महाप्रभू देश काल नियम ना कै इतक म्हणल्यारी कलिकाले नाम रूपे कृष्ण अवतार नाम हैते हय सर्व जगत निस्तार सगळे जगत उद्धार करता देव तशी काली नाम रूप नाम आणि दवाल रूपाक व्यत्यास ना नाम तेची रूप रूप तेची नाम नामा रूप भिन्न नाही नाव नामाक आणि रूपाक भिन्न ना असं नाम तेची साक्षात कृष्ण हंगेल जी ಬೇರೆ ಬೈಸುನು ನಂತ ಕಾഞ്ഞങ്ങാಡಾचे रामदास पप्पा म्हणशील पुढे मी सान असताना ते आश्रमान तो महिने कटले वचून रापचे श्रीराम जय राम म्हणून सांगून जप करून माताजी लाख देऊ का इथले जल्ला म्हणून रात्री वचून पाय धरून इथं जल्ला गो माझी म्हणचे तुम्ही पाप त्यानं श्रीराम जय राम म्हणशील त्या कोटी पंत म्हणलं री साक्षात देव दिसता म्हणून रामदास पप्पान सांगितलंच त्यांनी ते परफेक्शन मिळणं सिद्धी प्राप्ती कोरनो ತಂಗೆಲೆ ಶರೀರ ಅಂತ್ಯಾಂತು अग्नि दित्तान अग्नि इंतू श्रीराम जय राम म्हणून बोरो नाही ती संस्कार ती रब्बिल चटनान पूरा पळयला ತಂಗೆಲೆ ಲೈವ್ ದೊಳೆನ್ उज्जैन तो अग्नि तशी श्रीराम जय राम म्हणून बोरो नाही आजी काही ते भितर इनर श्राइन अंतू पप्पाले पप्पा म्हणजे रामदास पप्पाक पप्पाले हड्डो एक रुपये पिळिगे दवरला ते वचू निम्गेलरी आता दಕ್ಕೈತಾಕಿ म्हणून ಗೊತ್ತಾ पुढे दಕ್ಕೈತशिलंती ತಂಗೆಲೆ ಹಂಗ हड्डो अशिले भितर दिग हड्डो ते दवरला ते हड्ड वैरी अग्निंतू कळे जाऊन निळ जाऊन श्रीराम जय राम म्हणून श्रीराम म्हणून बरं बोरो नाही सकडम का लाईव्ह एक्झाम्पल्स दवा पवित्र देव मिळता खाली राम नाम अंतू म्हणून अर्थ जलल नाही सकड 100 वर्ष बितेरे मी काही गुणी म्हणून येत तशी नाम काणू आम्ही दवा पाव्यत दवा भक्ती सेवे महीन पळेंती इतली म्हणून सांगून कसं जाता शुभाशुभ फले रेवम मोक्षसे कर्म बंधने संन्यास योग युक्तात्मा विमुक्तो मामुपैषसी पण भजन करताना प्रभुपादाना सांगेल की सकळा काही ताळ पिटी अंती कर ताळ करी अंती कर म्हणरी हातू हातान ताळ घाली अंती इतक शुभाशुभ फले रेवम मोक्षसे कर्म बंधने पुराण मनाचे शुभ आणि अशुभ फल नाश करता आपले in this way you will be freed from bondage to work and its auspicious and inauspicious results with your mind fixed on me in this principle of renunciation you will be liberated and come to me देवंगा यदित पळ भास दित पळ तू मिगेले यत्ता कशी शुभाशुभ फले रेवम ऑस्पिशियस आणि चांग आणि पुण्य पापे पुरा नाशत काही त्यांना भजन जताची प्रभुपादन सांगील काही सकळा लगे तुमगेला इथे पेटूच मुंगतच की ताळा भजन मिळाली तुमगेला या पूरा चेंज जाता आणि तुमगेल पाप आणि कशी एक रुक्का वैरी
पूर्ण पक्षी असल्यारी एक पंत मारल्यार पक्षी पुरा हुबून वतकी तशी तुम्ही ताळ पेटयताना ते तुमगेल पाप पुरा हुबून वता पाप मात्र नाही पुण्य हुबून वता म्हणता बघता पुरा शॉक जाते कसं ये पुण्य वतवे इत्याक इत्याक म्हळ्यार पुण्यस म्हणजे आम्ही अपास लोकांतो जन्म घेतांती जन्म घेताना अपास हांगायल्यार कशा अवस्था गेल्या अपास आम्ही ಎಂಟ್ಯಾಂಗಲ್ जातांती विंगड एक बायल विंगड एक चेरडू विंगड आनु अम्मा अपास ते आशे सूर जाता कशी एक जात्रेक अंगडी वचून एक चेरडाक आवसून सांगिल काय पळना वचून 1 ಲೀಟರ್ त्यालाडी त्याच्यालो त्यालाडो चिमकल वाटेरी नंबर 8 पळयते नंबर 8 दौर बंदा डंगडंग बांधतस एकली शिकोर कष्टारी दौर घेतस ती एक सायकल हवे रबल्या ते पळोवन ते चाललो रब्बिलो थंयची ताका गोतू ना ते जाल्यार कुडला विंगड एक सायकल गुंडयतच काय एकलो सायकल वयर राबून सायकल माती मात्र दवरन पुरा गुंतस ते वयर राबून चालल्या विसोरन गेल्या त्याला हाडू गेलेले तशी आम्ही कसं की एक उद्देशाक हांगा येयल्यांती आम कसल उद्देश आयिल्यांती म्हणून आमक विसरून गेला आम्ही उग्गी आमगेले काम करून दवाले हंग वच्चे म्हणून सांगून आयिल्यांती हंगा जात्री पळयले बरी एक योनी तुकून अन्यक योनी तुकून अन्यक योनी वतस ती आमका बस मागशी वच्चेस म्हणून विसरून गेला हंगा कशी म्हणल्यार हे लोकांतू आम्ही लेखचे कसली पाप करणं तिला उग्गी वत्तांती आम्ही मागशी म्हणून सुलभ ना हे सृष्टी तशी दुःखालय भारी कष्टंगा कशी म्हळ्यार आचार्यपुरा कंपेअर करतांती एक काजला गरस म्हणले क्या तंतू ओणाती माड नेल पूरा कज्जळ तसले कजला घरांतू आमका एक दवे कापड नेसून आम्ही वचून एक पंद भोव नेयंती कपडाक मात्र एक चूर कली जावचे नज्ज काज्ज लागू नज्ज म्हळ्यार जातवे खंय नाही कशी पुणे लागताची तशी हे कादला गरले आम्ही आयल्यांदी दव कापड नेसून आयली आम्ही कशी नाही कशी पण आम्ही शिरकतान ती शिरकून मागीर एक योनी तुकून अन्यक योनी तुकून अन्यक योनी विसरता खंय तुका नायिल्ले खंय वच काम गेले उद्देश कसले म्हणून अपास पुण्य करचे भारी कष्ट पुण्य केल्यार अपास हांग येवका जाता हे सृष्टीन तू ते पुण्य सरोज कितें येवका ना आम्ही पुण्य एन्जॉय करची कितें येवका ना आमगेल पुण्या फल ते एन्जॉय करता आम्ही अपास पाप बांधून घेता ती अपास ते चक्र जात असता हे देखून आम्ही हरिनाम काढली म्हणून जाल्यार शुभ फल दोन्ही काही नाश जाता ते आम्ही मना करून घेवका नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम नाम काढली म्हणून जाल्यार आमगेले शुभ आणि अशुभ दोन्ही वचून संन्यास योग युक्त आत्मा विमुक्तो माम उपैशसी निगेले पावतो इतक संन्यास योग युक्त आत्मा जातो ताका डिटॅचमेंट येता संन्यास म्हणल्यार वैराग्य येता वैराग्य येवन विमुक्तो तो थंयची जीवन मुक्ती म्हणतात ते जीवन मुक्ती असतानाच आम्ही नाम काढली म्हणून जाल्यार आमका वैराग्य येता आणि जीवन मुक्ती जाता आम्ही त्यात म्हळ्यार इतले डिवोटीस हे अनेक मुक्ती आस नवे 5 नमूने मुक्ती आस 5 नमूने मुक्ती सालोक्य सारूप्य सामीप्य सार्ष्टी आणि सायुज्य 5 नमूने मुक्ती आस तंतु सायुज्य मुक्ती म्हणल्यार दावाल ಒಟ್ಟು मर्ज जावचे ते खंडित डिवोटीस आश करनांती जाल्यार अनेक खंय जेव्हा सेव्यास म्हणून जाल्यार त्यांनी स्वीकार करू पुरंती पळय हंगा चैतन्य चरितामृतान सांगला एक प्यूर डिवोटी इफ देर इज अ चान्स टू सर्व द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडहेड a pure devotee sometimes accepts
Salokya, Sarupya, Samipya and Sarshti forms of liberation, but never Sayujya. Sayujya Mukti मात्र केतना काही एक भक्त इच्छी करना इत म्हणल्यारी ते दावा लोट मर्ज जावचे तर काही खुशी ना. तो ये डिवोशनल सर्विस केली म्हणजे शुभाशुभ फलातून मुक्ती पावून डिटॅच्ड जाऊन मक्क पावता म्हणजे देवांग सांगता ते पण कसं जाव का संन्यास योग युक्तात्मा भक्तिरसामृत सिंधू रूप गोस्वामी सांगला अनासक्तस्य विषयान यथार्हम उपयुंजतः निर्बंध कृष्ण संबंधे युक्त वैराग्य उच्यते. युक्त वैराग्य म्हणल्यारी पळयताना डिवोटी पुरा नमूने यूज करतस म्हणून दिसता जल्लेरी ताण तागेल कितेरी यूज करची नाही दावाल कितेरी एक वाटेरी एक दुड्डू आपोटली पोण मेळ्ळी म्हण जाल्यारी एक ज्ञानी सांगता काही म्हाका नाका बा ते मिगेल नाही म्हाका नाका म्हूण सांगून तो तशी सोण वता अनेकले काही अनेकले सांगता काही म्हाका नाका बा म्हणून जाल्यार एक डिवोटी कसं करता डिवोटी ते दुड्डू काणू कृष्णा के तर खर्चिता ती लक्ष्मी ती कृष्णाले सेवेक मात्र वचता ती कशी एक जाते ओडगोन गेल्या चल्ल्याक एकलो चौक दित काही नमेची जाल्यार चल्लो रण्णी रब्बैना अनेकलो चाक्लेट खावचे दित काही जेवणा पुरा लायक जाल्यार चेरड रण्णी रब्बैना तिन्नी चकली येवन दावालेगी तगल अन्नाला ओर सोडत काही त्यांना त्या बाप्पा खुश जाता तशीची युक्त वैराग्य म्हळ्यार आम्ही कसले नाक म्हणचे नाही पळेल जाय कृष्णा कितेर जाय ते युक्त वैराग्य तक्क म्हणचे तशी असलेली संन्यास योग युक्तात्मा तो विमुक्त जावन असता विमुक्त म्हळ्यार विशेष रूपेण मुक्त जावन तो गोलोका वचून थंय कृष्णाला सेवे करता. आता 29 समोहम सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या विमुक्त मयि तेषु चाप्यहम्. I envy no one, nor am I partial to anyone. I am equal to all, but whoever renders service unto me in devotion is a friend, is in me, and I am also a friend to him. पळयंती समोहम सर्वभूतेषु आम प्रत्येकलेगे समोह सम म्हळ्यारी एकला कम म्हाका कोणी फ्रेंड ना म्हाका कोणी जायनातील म्हणना म्हाका मित्रयना म्हाका शत्रुयना म्हण देवान सांगता. कोण म्हाका भजन करता की तागेल्यान तामस आणि मेगेल्यान तू तो आस सांगता देवान. तशें जाल्यार त्या कशी तशें जाल्यार दावाल पार्शालिटी नाही माहिती नाही ते नॅचरल एक बापसूक एक चेरडो दोन चेरडो असं म्हणले की एक चेरडो चंदू करून बापसू पळोवन घेता सगळ्यांनी पाय चिरडिता नावचे उद्दा दवरता आनी एकलो सीधा सकाळी उठून बाहेर चमकला रात्री 12 गंटले येता बापूस कोणा चड प्रीती करता नॅचरल ते तशीची कोण दावाल नाव करता तांका देव चड ओलवता. इतक म्हळ्यार आमगे देश जाल्यार तुम्ही पळयत स्वातंत्र्य दिन दीस जेवो रिपब्लिक डे जेवो प्रत्येकले ऑल द सिटीजन्स हॅव इक्वल राइट्स म्हणून आम्ही शिकता ती न्ही जाल्यार एक इंडिपेंडन्स डे की रिपब्लिक डे पॅरेड अस म्हणले की पॅरेड पळोवचेक सकडाक एकल्याक बेस करायतावे ना
सगळे येदूर बेश कोणी येदूर बेश येतवे ना ते मिलिटरी ऑफिसर्स मागिरी ತಂಗೆಲ್ ಬಾಯಿಲೋ ತನ್ನಿ ಪೂರೇ ದುರಸ್ತಂತಿ ते पार्शालिटी वे नाही पार्शालिटी नाही इथे म्हळ्यारी त्यांनी तांगेले जीव दित्तंती आमगेल देश रक्षण करचे कितरी तशीच तांक इम्पॉर्टन्स दिवचे नकवे कोणे आड येता की तांक इम्पॉर्टन्स दिले री ना त्यांनी तितकी सेवा करतांती जीव दित्तंती आमगेल कितरी तशीची देवान सगळ्याक एकलाक पळयता देव जाल्यारी कोणे चड देवा प्रीती केल्या रे ती चड नामस्मरण केले रे तागेले स्मरण केली म्हणजे रे तांका देव चड प्रीती करता हे भजंती तू मां भक्त्या मयी ते तेषु चाप्यहम् ते न्याचुरल म्हणून प्रभुपादान सांगला नेक्स्ट श्लोक असेल आता सुरवे आता एक तुम्ही आणतो मना करून घेऊ का कसं म्हणलं रे हे 9 श्लोक 3 करून डिवाइड करूयात 3 3 3 3 into 3 नंतर सुरवेरची 3 आणतो देव कसं सांगतो म्हणलं रे त्याचे जिस्ट कसं म्हणलं रे डिवोशनल सर्व्हिस प्रेममय भक्ती सेवे हे भारी सुलभ ते त्याचे मेन हेडिंग खाली पत्र पुष्प फल तो यदिಲ್ಲ जल्ले अथवा ते दिवचे जायनी यत्करोशी यदशनासी कसले करीन तुम्ही कसले दियेन ती कसले खाताना पिताना पूर मिगेल मक्क म्हणून सांगून मिगेल कितेर म्हणून सांगून करियन ती किती सुलभ भक्ती सेवे आता अंगा कसं सांगतं मला देव 29 30 31 आणतो 3 एक चांग ऍक्च्युली ते 9 एक सेक्शन तंतु सुलभ जाऊच की तरी आचार्यांसंगड केला सुरवेरचे 3 डिवोशनल सर्व्हिस सुलभ दोन्हीचे देव is equal to everyone. He is not partial. मगेरे कसं करता 13 तो अपीचे सुदुराचारो भजते मामनन्य भाग साधुरेव समंतव्य सम्यक व्यवसितो हि सह कसं सांगचे म्हणल्यार दावाना प्रत्येक चंग मका एकल्याक कडिमे गेलचेरडोमा कीट पतंग कोणे जाव कडिमे गेलचेरडोमा मनुष्य मात्र नाही मृग तिरियंग आकाಶ ಹೋಗ್ತಲ್ಲ ವಾರೆ ಹೋಗ್ತಲ್ಲ ಉತ್ಕ ಪೌಂತಲ್ಲ ಪೂರ ಎಲ್ಲರಿ ಕಾನ್ ಮಿಗೆಲೆ ನಾವ ಕಡ್ತಕಿ ಮಿಗೆಲ್ ಹುಡ್ಗಾಸ್ ಮಸ್ತ್ ಕಡ್ತಕಿ ತನ್ನಿ ಅಥವಾ ತಂಗಲ್ ಹತ್ತಾತು ಕೊನೆ ಚೂಕಿ ಜಲ್ಲೆ ರೀ ವಾಡ್ನೆ ಸಕ್ಕಡನೆ ತಂಕ साधू म्हणून कन्सिडर कर का साधू म्हणून मना करून घेऊ का म्हणून देव सांगत संग भारी एक चंद पॉइंट कसं म्हणलं री डिवोटीस केदनाय चूकी करनांती अथवा ತಂಗಲ್ ಹತ್ತಾತು ಕೊನು ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ಲಿ एक चूकी जाली म्हणले क्या त्या आम्ही ಲೆಕ್ಕ घेऊ चक्क नजी काही ತಂಗಲ बॅक ट्रॅक पळो का आम्ही त्यांनी केदनाय पाप करून सवे ही इंटेन्शनली केलेल वे प्लॅन करून येऊन केलेल वे उदाहरणक परीक्षित महाराजाना तांजली म्हणून सांगून बेटे होताना ते आश्रम होता ते समीक ऋषीले गळेक एक दिव ओडगलता कोप तडवना उद्दा कोण संगा म्हणून गयता तो समाधी बेसला ता गोत्तू ना राय नाही रायलेक्ता नाटक करतच दिसता म्हणून कोपेता राय जाव नाही लांगा ಇವ್ಚೆ ಉದ್ದ ನಿಮ್ಗೆ ತಲ್ ಜೇಣ್ಣ ಅಂತಂಗ ಮುನ್ಸಂಗನ್ ಕೊಪ್ಪುನು ತಗಲೆ ಗಳಕೆಕ ಮೆಲ್ಲೆಲ್ ದಿ ಒಡ್ಗಲ್ತಾ ತಶೆಲ್ಲರಿ परीक्षित महाराजन गोतसून केलेलं ते नाही ऍक्सिडेंटली जाऊन गेलेले दवाल इच्छे जमाची मागची पळेला री कितलोड एक संत राजर्षी परीक्षित महाराज आजवरेने एक कोणाले मुयलताय मन दुखैलेल ना आणि तांका तानी तडवूचे जायनावे मुखार सुनामी पळेन आणतोय भागवत वाट करून दिवचे दवान केलेले भागवत 7 दिवस सांगता चुकमणी तांका त्यांनी 7 दिवसी राती पल्ले उद्दा पिनतिले चुकमणी सांगता तांका 4 दिवस
रया तू 4 दीस जाल्यार उद्दापी न्ही उद्दापूय पी काय नातलेरी म्हणटा नाका म्हाका जितले रुची कसले ना दवाल काणी इतली रुची तेन्ना तांकां कंट्रोल ना हांवें तशी कंट्रोल पकडून चुकची मनीस वता न्ही ऍक्सिडेंटली जाल्ले तशी आमी केन्नाय तांगेले मागशी पळोवका अथवा एक चूक जाल कितकशी दावान सांगला पळय आपीचे सुदुराचारो सदाचार म्हणल्यार चांग काम दुराचार म्हणल्यार वायट काम दुराचाराकय एक प्लस ताका प्रिफिक्स दिला पळय सुदुराचारो आणि काही कठीण जावन आशिल्ले इवन इफ वन कमिट्स द मोस्ट अबॉमिनेबल ऍक्शन ही असह्य अबॉमिनेबल म्हणल्यार असह्य जावन आशिल्लें कार्य केलें म्हणजे if he is engaged in devotional service he is to be considered saintly because he is properly situated in his determination तागेल ते भक्ती मार्गांतू तो दृढव्रत जावन आसा कृष्णाले आलोचन करून आसा प्रसृत जाले काणी आसा राजकुमाराले ताणय तशीची चुकून रात्री कळकाक गाय रक्षण करू वताना गायक अटॅक करू आयले वाघ जीश्मरची म्हणून सांगून वाघ जीश्मर वताना गाय तगल हाता तुकून मरता वसिष्ठ मुनीक कोप येता शाप दिता शूद्र जाव का तू म्हणून तागेले ते डिटर्मिनेशन तो सोण राजकुमारो तो कृष्णाला आश्रय घेता कृष्णाला आश्रय घेतील देखून कृष्ण तका एक तागे लोक आपून व्हरता शूद्र जावचे सोडी तागे लोक आपून व्हरता कृष्ण गोलोकाक ते हांगा सांगचे साधुरेव समंतव्य आम्ही ते उडगास करून दवरका नातला आम्ही वैष्णव अपराध करता ती इदक म्हळ्यार एक जीवात्माक भारी कष्ट आसा तागेले आत्मा धर्म आनी शरीर धर्म पळोवका ಒಟ್ಟೊಟ್ಟೂची ಪ್ಯಾರಲಲ್ जावन वचका ಕೆಲವು पंत ते धावना ಒಟ್ಟೂची कॉन्ट्राडिक्शन येवका जाता अशें दावाल धर्म स्पिरिच्युअल पाथ धरला ते धरताना एक कंडिशनल धर्म आसा एक कॉन्स्टिट्यूशनल धर्म आसा प्रति एकल्याके एक शरीर धर्म कंडिशनल धर्म म्हळ्यार चेरडू बाळा तांगेल कितें आमी ಕೆಲವು पंत आमी धर्म करका जाता ಕೆಲವು काम करका जाता अशें दावाल काम करताना ಕೆಲವು पंत क्लॅश जाता तेन्ना एकल्याक वचना तेन्ना भारी जागृत कितले जागृत केल्यार पावना जाता हाका देव सांगता आम्ही आमगेले अध्यात्म मार्गांतू दृढव्रत जावन आस म्हणजे कृष्ण केन्ना काय आमकां सोन घालना तागेले ताका आपून व्हरता क्षिप्रं भवति धर्मात्मा शाश्वत शांतिं निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्त प्रणश्यति चिक्की उगी उगी वचका जाता आमकां इतले एक्सप्लेनेशन्स दिव्यत इतले अटेन्शन दिवन मना करून घेयांती मस्त डिटेल्ड जावन वचचें जायना आमकां तशी क्षिप्रं भवति धर्मात्मा He quickly becomes righteous and attains lasting peace. O son of Kunti, declare it boldly that my devotee never perish. देव सांगता मिगेल भक्त केतना काही नाश जायना तो क्षिप्रं भवति धर्मात्मा जाता काही हांगा पळय कूडले तो धर्मात्मा जाता तशें जाल्यार धर्मात्मा हांगा एक क्वेश्चन तुमकां येवचें पुरो मनांत धर्मात्मा म्हळ्यार एक रायटियस पर्सन आमगेल फुडल्या श्लोकांतू सांगिले अनन्य भाग म्हळ्यार भारी डिवोटी देव कृष्ण सोडून कसले ना अनन्य अन्य जावन कोणेय ना कृष्ण अनन्य तसं जाल्यार तो साधू तागेल्या हातांतून चुकी जाल्यार तो साधू म्हण लेखा आनी क्षिप्रं भवति धर्मात्मा तसो क्षिप्रं भवति धर्मात्मा धर्मात्मा म्हळ्यार कसो एक रायटियस पर्सन पळय डिवोटी काही गोड रायटियस पर्सन धर्मात्मा एक सान स्तरार आसा न्ही वे तोगू स्टेजार आसा तो आपस तोगू स्टेजार येतवे ते कशी अर्थ करून घेवका तशे जाल्यार
क्षिप्रं भवति धर्मात्मा शाश्वत शांतिं निगच्छति कौंतेय प्रतिजानीहि न मे भक्त प्रणश्यति. ಹಿಂಗ भक्ती विनोद ठाकूरान बरयला कसं म्हणल्यार एकडन एक पंत त्यांनी कसं की कृती बरयत असताना शिव ब्रह्म आणि यम आणि त्यात जण या दोन श्लोका वैरी चर्चा करत असते 30th आणि 31st श्लोकांत शिव ब्रह्म आणि यमराज ते भक्ती विनोद दास ठाकूर कळते त्यांनी ಕೂಡಲೇ समाधीरी ತಂಗಲೆ ಚರ್ಚೆ ವಿಷಯ जावचे कडेन त्यांनी रिक्ताना शिव ब्रह्म आणि यमो ते जणे उठयताके उठून रपताके त्यांनी सांगेल विषय उठून रपताके इत म्हणल्यारी भक्ती विनोद ठाकूर कोण निकुंज वनांतू कृष्णा लोट खेळचे गोपी सांगेल मध्यंतशील कमल मंजरी कोण रूप मंजरीले मेड सर्वेंट रूप मंजरी कोण राधेले अरे लग्गी जाऊन येशील ती ना म्हणजे राधाराणी रांधाप सुरू करची म्हणून रांधाप सुरू करताना राधाराणी सुरवेरी अग्नी करी म्हणून सांगून चालू करी म्हणून सांगून रूप मंजरी समचिकेत नाही कृष्णा का रांधाप सुरू कर का जलरी असल कमला मंजरीनं येताना कुठेनातील रब्बू साध्य स्व शिवजी पुरा राप्त काही राबताना कसं प्रश्न आहे म्हणून निमगे अशेशी आमकडं ತೊಂದ್ರೆ ಜಲ್ಲ कसं म्हणल्यारी 30 श्लोकारी 30th श्लोकार सांगता तो अनन्य भाग म्हणून सांगता अनन्य भागाला तंतू चूकी जत्वे ना अथवा जल्लारी तक साधू म्हणून कन्सिडर करका म्हणून दावान सांगला तो अनन्य भाग अंग सांगला या श्लोकांतू क्षिप्रं भवति धर्मात्मा ते कशी तशेलरी तो धर्मात्मा अपास तो गुस्तर येतोय तो ते कशी तशी म्हणून आलोचन करता संत मी एक सांगून दितवे म्हणून सांगते त्यांना भक्ती विनोद ठाकूर सांगते प्लॅन अशी कडकाते ते दोन्ही श्लोक दोन्ही जण आकार रेफर करता सुरवेरचे अनन्य भाग तो डिवोटी इदागल तो कोण मिस्टेक जायना इंटेन्शनली आणि दोन्हीचे ते सुरवेरची ते कॅटेगरी असेल ते अनन्य भाग डिवोटी असपळ तक्क कोण साधू म्हणून कन्सिडर करते की कंची ऑर्डिनरी मनीषू प्रति एकल्याला चूक साधून करतात मनीषू तो तसल मनुष्य का साधू म्हणून कोण कन्सिडर करते की तो धर्मात्म जत्ता क्षिप्रं भवति म्हणल्यारी ही विल बिकम ते फ्युचर टेन्स असपळ ही विल बिकम धर्मात्मा शिकयता अर्थ करका म्हणून सांगून भक्ती विनोद ठाकूरान सांगिलस म्हणून आमगे शिक्षा गुरु कोण ऐकलेले तशी भारीची एक चंद श्लोक आहे खई मेळण्यातील एक छान कहाणी आमका ऐकूचे मेळले आमगेले आचार्य आमगेले हंगा प्रभुपाद सांगता हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे should be chanted without stoppage. अशें असताना तागेले हृदयांतू केन्नाय तो देव कृष्ण असता तो प्युरिफाय जाता प्युरिफाय जावन केन्नाकय तो नाश जायना म्हणून देव हांगा सांगता हांगा 32 श्लोकांतू मां हि पार्थव्यपाश्रित्य एपिषु पापयोनयः स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रा तेऽपि यान्ति परां गतिम्. O son of Pritha, those who shall take shelter in me, though they be of lower birth, women, Vaishyas, merchants, Shudras, can attain the supreme destination. देवांग संगत पळ एकलके व्यत्यास ना नीच जाति की उच्च जाति की अशी कसली ना मेन पॉइंट अंक कसले अंडरलाइन करका व्यपा आश्रित्य म्हळ्यारी हे केले shelter gave ka particularly taking shelter vyapashritya on davala आश्रय घेतली की त्यांनी खंडितची शुद्ध जतांती यांती पराम गती
परमगती पावतांती तो स्त्रियो जवो वैश्य जवो शूद्र जवो ना पाप यो नहीं जवो कंचे पाप यो नहीं जवो तन्नी ಯಾಂತಿ ಪರಾಂ ಗತಿಂ ಮಕ್ಕ ಪೌತಂತಿ ಮುಂದಾವನಂಗ ಸಂಗ್ಲ किती काय म्हणला रे तांका भक्ती जातांती त्यांनी आणि तांका दुसरे प्युरिफाय करचे ना म्हणे शक्ती येता किती काय म्हणला रे जाती भेद ना प्राय भेद ना श्रीला प्रभुपादान कसं केलेलं प्रभुपाद अनन्य भाग जाऊन अशिले दावाल आश्रय घेऊन त्या गुरुल आश्रय घेऊन फॉरिन वचून कंची कंची हिप्पीस हॅपीस करणी में तांक समाची कशी कंची हातान खाऊचे म्हणून गोत ना मागेरी बाहेर चमकलरी कशी तशी येऊ का की धुवून येऊ का की म्हणताय गोत ना तसं ना म्हणे जनाक आजी का आमगेले के चढ उपवासारी व्रत पूर्ण दावाले स्मरण करची धरले तसं एक शक्ती दिला कशी म्हणली त्या दावाक आश्रय केले री ते एक तांका देव एक वर दिता अपास अपास जाग्या लोक आपण डोक आता 33 पळया किं पुनर्ब्राह्मणा पुण्या भक्ता राजर्षयस्तथा अनित्यम सुखम लोकम इमं प्राप्य भजस्व माम. How much more this is so of the righteous brahmanas, the devotees and the saintly kings. Dishmundelari brahmanale bhaktangal pura vasti kasale kim punar brahmana punya. Therefore, having come to this temporary miserable world, engage in loving service unto me. Ang कसं सांगता देव तुम्ही लोक आयल्यांती दोन्ही लोक आम्ही मना करून घेऊ का या विषय अंगा अनित्यनी असुक हे आम्ही मना करून घेऊ का देऊ सांगता 6 अध्यायांचं सांगला दुःखालयम अशाश्वतम म्हणून तसे असताना सुखस्वे ना अशाश्वतवे शाश्वतवे नाही अनित्य अंग देव सांगत पण अनित्य म्हणून म्हणणारी नित्य नाही म्हणून ಎಲ್ಲರಿ मिथ्य नाही अनित्य म्हणून ते मना करून घेऊ का व्यत्यास फॉल्स नाही हे सृष्टी हे भौतिक लोक फॉल्स नाही टेम्पररी ते मना करून घेऊ का अनित्य मला आपल्याला हंगा तापत्रे नायस कोणाकय एक्सेप्टेड ना कोणी तू भयंकर एक दुड्डशील मनुष्य सुनामी येताना सुनामी येऊ नका म्हणत ना दुःखाला वेचंगा कोण दवाल नाव करत की दवाल स्मरण करत की तंका दुःख ना 34 मन्मना ते देखून कडेर कसले मन्मना भव मद्भक्तो मध्याजी मां नमस्कुरु मामे वैशसी युक्त्वेवम् आत्मानं मत्परायणः असं करका म्हणते देव मन्मना engage your mind always in thinking of me, become my devotee, offer obeisances to me and worship me, being completely absorbed in me, surely you will come to me. दवाले पावचेक खंडित वाट मनमना दवालेची उडगास काढचे मनांतो तगेल उडगास काढलेरी मत भक्तो तगेल भक्त जाता मी के नायक मनुष्याला उडगास काढलेरी तगेल भक्त जाता ती मत भक्तो मध्याजी कस दिवचसलरी मक दियंती माम नमस्कुरु एवे जायनी मुंजलरी सुलभ नमस्कुरु कशी ते देव सांगता पत्रम पुष्पम फलम तोयम पत्र दियंती ना पुष्प दियंती जायना कॉस्टली गर्ल फ्लॅट पुष्प जायना पुष्प फलम फ्रूट्स पूरात जायना भयंकर कॉस्टली दुड्डू ना तोयम उद्दा दिवचे जात ना मैं कोणा काय उद्दा जायना म्हणजत की दिवचे क तशी अंगाय मनमना भवमात बघतो मध्याजी काय ते त्यांनी जाईन म्हणजे लरी माम नमस्कुरु मक्का नमस्कार गलियंती जायना म्हणून सांगू जायना ना मैं
ते केले म्हणून जाल्यार खंडीत तुम्ही म्हाका पावतान ती म्हणून देवांग सांगता आणि काय हांगा परपरटान तो मस्त असं सांगू का प्रभुपाद सांगता ती इतले कीची वर्षन्स कृष्णांग मनमना म्हण सांगता ना इतले की जण मायावादी फिलॉसफर्स पुरा ते गुंडयता ती आणि सांगता ती देवान तक्क नमस्कार घाल म्हणल्यार मन मना म्हणल्यार मन विंगडंग दवाले देव विंगड अशी सकड उलयतल संती जाल्यार रूप गोस्वामीन सांगला अन्याभिलाषिता शून्यम ज्ञान कर्मादेनावृतम म्हणून सांगला कशी म्हणल्यार दावाक आणि दावाल मन दावाल रूप दावाल चित्त कसले डिफरन्स ना विंगड म्हणून ना आमगेला वरी आमक मात्र ते देवाक पुरा एक रूप एक मन एक एक हेशे कसले कॅन्डीशे भायरी गोड भितरी गोड पुरा कडेने गोड तशी कृष्ण स्पिरिच्युअल म्हळ्यार सगळे स्पिरिच्युअल सगळे ब्लिस सगळे आनंद विग्रह तो भायर मात्र आनंद भितर नाही मन विंगड तशी नाची ते सकड सांगता प्रभुपाद हंगा आणि कंसाले वरी कृष्णालेची भीवन आलोचन करचनी फेवरबली आलोचन कोरका आनुकूलेन कृष्णानुशीलनम भक्ति उत्तम सांगला रूप गोस्वामीन कंसाक खंय पळयताना कृष्णाला उडगासत जेवताना सासम पळयताना कळ्याची कृष्णाला उडगासते तशी नाही दावा प्रितीन अन्याभिलाषी नक्तीले प्रितीन ताका उडगास कोरका म्हणून सांगला ते सकड परपरटा असं तुम्ही वाजून पळयंती ते सकड वर्क जावका जाल्यार आता आम्ही एक गुरु अप्रोच करका आणि तांगेले इन्स्ट्रक्शन्स घेवका ते सकड प्रभुपादान परपरटा सांगिल्लें सर तशीची प्रभुपादान सांगिल्ले वरी आमका जगद्गुरु दावान करून कोर्ण आमका सिलेक्ट कोर्ण कळला कसं की आम्ही कसले पुण्य केलेलं ना दावान इच्छी कोर्ण आमका या कृष्णा कॉन्शियस मुवमेंट हाडका म्हणजे कृष्णा लेगी राधेन सांगका काही राधेन सोदून काडची काही मस्त जनाल मध्ये तू तीक हाडी आम्ही ती आमगेल सर्विस असं तीक विसरला म्हणून ते राधेन आमका उडगास काढू कृष्णाले सांगू आमका सिलेक्ट केला आम्ही ते विसरू त्याच्या ते आम्ही दवर घेऊ का आम्ही मेंटेन करू का प्रभुपादेल इन्स्ट्रक्शन्स पूरा फॉलो करून वी शुडंट स्टॉप चॅन्टिंग म्हळ्यार एक मना दवरून घेऊन तशी केन्नाय करता 24 गंटे करता म्हळ्यार आम्ही 24 निमिष पुणे आमका चॅन्टिंग जाता ओडोड्ड हाय हे दवरया आम्ही टार्गेट्स ते देखून म्हाका गोत्तशिल तशी आचार्यांगेल सकड ऐकलेले हांव सांगला मिगेल उत्तर ऐकून आईची क्लास ऐकून कोणाक येती पुणी कृष्णाले पता वैरी पतांतू मुखार सुया म्हणून मन आयला म्हणजे चॅन्टिंग चड करूया म्हणून मना लेखला म्हणजे ते मेगेल गुरु महाराजान मेगेल वैरी केलेले आशीर्वाद म्हणून अन्यथा अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निशं मया तानि सर्वाणि मे देवा क्षमस्व पुरुषोत्तमा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा అది మాకు జోర్ ఖాన్ కేసిలే క్లాస్ కడిచి నక్కము పోయి తుకున్ సూర్ केला गरतुलेना जायना म्हणून सांग म्हणून दाबा वैर भार घालून अनुलोम विलोम ते अशी पुरा गोत्तशील ब्रीदिंग एक्सरसाइज पुरा कोरून अशी की स्थितीर पावले बरी तोडवता उलयताना दूर काढला दय कोरून कसले ತೊಂದ್ರೆ जल्ला म्हणजे क्षम करता हरे कृष्णा हरे कृष्ण माताजी तुम्ही म्हणता सची तुमका ताळ्यांत तोंद्रेस म्हणून ज्याला आमका कळणी इतले छंद कोण तुम्ही सांगला आणि प्रत्येक विषय डिटेलान सांगला आणि तुम्ही सांगितलं ऐकला रे तुम्ही म्हणतास आणि मस्त सकड असा तुमका नॉलेज कितलं असं म्हणून दिसता
जाल्यार तुमी छान छान थोडे कोण सांगला ते आमकां म्हाका दिसता अशी जाल्यार मस्त लायक कोण सांगिल आस तुमी नेक्स्ट टाइम डिटेलान तू सांगा आमकां ओके कोणाक एक प्रश्न आसकी असले निमगो माताजी लगी हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण माताजी माताजी आम्ही पुरो देवाली चेडू देव आमकां समान दृष्टीर पळयता जाल्यार आम्ही कसं कष्ट सुख अनुभव करताचे ते आमगेल कर्मा प्रकार आमकां मेळटा न्हू तुम्ही पळय मग प्रश्न कसं जालें आम्ही तुम्ही आमकां सांगला वय, वरीची समान आम्ही आता देवाली चेडू वय देव आमकां सक्कड जना समान दृष्टीर पळयता जाल्यार आम्ही कसं चांग वायट भोगताची कष्ट घे सुख घे ते आमगेल कर्मानुसार आमकां मेळचे न्हू देवाल दय असला री ಸ್ವಲ್ಪ चेंजेस जावचे पुरो जाल्यार ते कर्म आम्ही केलेले बोगचीत न्हू माताजी पुढचे देव खंडितच कितलीची आमकां एग्जाम्पल्स पळयत कित म्हळ्यार दवाल नाव काडतले दवाले उडगास काडतले खंडित देव खंडित उडगास काडता कितलीकी बंदा आमी म्हळ्यार कारांतू जागना बसा जागना म्हूण आमकां विंगड येवका जाता कडे रित्या गेल्लेले बस खंय लागता दावाना राखिले आमकां म्हणून सगळं आमकां कितलीकी आमकां अनुभव आशिल्लेची जाल्यार आमी केल्लेले भोका जाता म्हणून सांगता ती आम्ही कितली केला की आम्ही कितली भोगची तशी केला की म्हणून आमकां गोतना ते गुड्डे राशी एक कर्पुरा गुड्डे राशी एक सान एक कीट इंतू कशी भस्म जाता ते तशी आम्ही नामा बलांतू ते हे करी येतात कशी एक यज्ञ जाताना लग्गी कोण वत्त की तांकां धुवर चड मेळटा दूर कोण वता तांकां कसली ताजे लाभ मेळना तशीची धावा लग्गी चमकलरी नामनो ही आवती शक्ती पाप निर्हरणे हरे हे म्हणस शास्त्रांतो तावत कर्तुम न शक्नोति पातकी पातकम नरा एक पंत धावाल नाव कळल्यारी कितली मट्ट पाप नाशत म्हणल्यारी आमकां कोरू जायनतील नमुना पाप राशी तितली राशी नाश जातकी तशें आसतना आमी प्रितीन तागेल नाव काडताना प्रती कडेन तेच न सांगचे म्रियमाणो हरेर नाम गृणन पुत्रोपचारितम अजामिलोपी अगाधाम किं पुनर् श्रद्धया गृणन त्या अजामिलान तागेल पुत्त आपयताना दावान अशी केरळस जावन पुत्त आपयले दावान येवन ताका धाम आपून मेले अगाध धाम तशें आसतना श्रद्धेन कळल्यार तो सोण घालतालो आमकां मात्र गोतना आमगेले इनएफिशियन्सी आनी आमी केल्ले वायट काम आमी लेखचे आमी इतली चांग करून जल्मांतू आमी भोगत समूह आमी पुरू जल्मांतू त्याचे पुरू जल्मांतू पूण कितली केल्ला म्हूण आमकां गोतना आमी ते विसरला देव ते सगळ हे करून खंडित आमकां आमी कसली आमकां चांग जाल्ला म्हूण जाल्यार आमी अर्ह करचे चड मेळ्ळा म्हूण आमी मना करून घेवका आमकी येद्दीपुणी दुःख की म्हूण जाल्यार आमी कितली वांटेन मिलियन वांटेन भोका आशिल्ले दावानी इतली सान करून दिला म्हूण खंडित विसरू नजे दावाक हे आमी मना थँक्यू माताजी माताजी देवाक एक्चुअली पत्रम पुष्पम फलम तोयम हे दिल्यार देव खुशी पावता आमी भक्तीन श्रद्धेन दिल्यार जाल्यार आमी युजली केल्या वेळाचे पनभोग म्हळ्यार तशी त्या एक्चुअली अगत्य ना न्हू माताजी हरे कृष्णा आता एक मनीसो आमगेल घरले येवन कसले नाका म्हाका असले तोंदरे करून घेऊ नका खाली पॅज पुरो म्हणता
विशेषतः आम्ही तका खाली पॅच दिता की એટલે की इवरच नंतर राहिला म्हणलं की आता नाही मॅ तुका प्रश्न ते ना मॅ वही वही माताजी हा आम्ही तगलवेर प्रीती दाखोवचेक तू वाईल खुशी जल्ला म्हण दाखोवचेक आईस्क्रीम केक मागीर कसं ते कष्ट खाणं सोदून काढतात ते गोऱ्या ताका फूड ते पण सांगील असं मग प्रीती म्हणून कितलं ते ताणे फॉरिन सकट ताका मेळना ते उंडी सकट पळेन 15-20 वर्स जाल्ली की कोरिया उंडी कष्ट जाल्या इज जाल्या शेवी कोरिया पिळू असं कष्ट आवड नाही खाऊ तो बंदरकी 20 वर्स नंतर येवची पापा खाऊ म्हणून सांगून आम्ही करणार तशी आम्ही तका चप्पन बोग दिवची आमगेल प्रीती आम्ही ताका दाखोवची तक नका अल्वा वही माताजी धन्यवाद अरे हरे कृष्ण कोणाला प्रश्न असते हांव म्हाका एक निमगोच आशिल्ली माताजी तुम्ही म्हणल्यार पुण्य केल्यारी येताची उपास गोंयचेरी म्हणून जाल्यार चांग करका म्हणटा न्हू ते कशी अर्थ जाता चांग कोर पुण्य करता न्हू म्हळ्यार करून नचशी जाता न्हू अर्थ जाता पुण्य चांग कोरकावय जल्लरी ते चांगांतू आम्ही रिझल्ट एक्सपेक्ट करून ಅಲ್ವೇ ಚಾಂಗ್ ಕೊರ್ಕ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣ್ ಕೊರ್ಕ ಚಾಂಗ್ कोरन रिझल्ट एक्सपेक्ट केल्यारी ते रिझल्ट एक्सपेक्ट करचे कितेर जावन ते रिझल्ट बघचे कितेर जावन आम्ही उपास जन्म करता आता एक वारडीक एक तू एक मनशाक 10,000 दितस म्हणले की हेल्प करतस म्हणले की ते कृष्णार्पण कृष्णान म्हाका दुड्ड दिला इथे म्हळ्यार ते कसं की एक मनशाक कसं की तोंदरेस ताका दावान म्हाका दुड्ड दिला ताका दिवची कितेरी कृष्णार्पण म्हणून सांगून कृष्णा कितें राम दितस म्हणून दिता ना असो करसन आमकां कोणें हेल्प करताले ती चांग काम ना आमकां कश्टार जाताना म्हणून मनात करून लेखली म्हणजे ते तागेले तुकून 10,000 उपास घेवची कितेरी तू उपासीक जन्म घेवका जाता कळ्ळें ते तसले एक संदर्भ जावन ते 10,000 तो तुका दिवची कितेरी उपास तवे जन्म येता सेवे एकले दिता ना एकले वस्त्र दित म्हण जाल्यार दुर्बळ्याक हांव दिनी म्हण जाल्यार कृष्ण विंगड एक मनशा मुखांतर ताका दिवयता जाल्यारी म्हाका त्या मनशाक दुर्बळ्याक वस्त्र दिवचेक म्हाका दावान दिल्ली नव्या भाग्य तागेल सेवे ते सेवे रुपर काडका सेवे म्हणल्यार तशी म्हाका चान्स मेळ्ळे देवाल सेवे करचेक देवान म्हाका सोदून काडली नव्हे वस्त्र दिवचेक ताका विंगड जाणा कोणाके दिन नव्हे म्हाका दिल्ली नव देवान हे काम म्हण ते रुपार ते मेंटॅलिटी काडका सेवे रुपर म्हाका ताका सर्व करूंक एक चान्स मेळ्ळी नव्हे अथवा हांव दिली म्हणजे जाल्यार ताका विंगड कोणे 2 कापड दिता म्हाका सेवे करूं एक मेळ्ळी नव्हे सेवे केले मात्र आम्ही प्युरिफाय जावचे सेवे रुपर घेवका हांव दिल्ले मेगेले मस्त आसा हांव दिल्ले म्हळ्यार ते उपास घेवची कितें एक जन्म घेवका जाता चांग काम करका चांग काम करतना कृष्णार्पण करून करका कृष्णा कितें करका हांव करचे म्हळ्यार भावनेर केल्यार ते मागशे घेवची कितें उपास जन्म घेवपाची ओके मॅम हरे कृष्ण माताजी देवाल नाव घेतल्यार आमकां एटलिस्ट मनुष्य जन्म मेळटा म्हणटात न्हू एटलिस्ट आमी देवाले नाव घेता आसल्यार आमकां उपास मनुष्य जन्म मेळटा म्हणून तशीच पुण्य काम केल्यार आमकां मनुष्य जन्म मेळटा ते बी सांगू जायना तू पुण्य काम मात्र करता म्हणून कशें सांगचे पुण्य करताने पाप येईल म्हण जाल्यार पाप तांचे आतां दावा अर्पण करना तिले तू रांदप करतस तू कांय पाप करना जाल्यार गोतना तिले तू उद्दाहून करता तांतू कितली की बॅक्टेरिया असता तू राखूड जळयता कितली की मुई असता तेजवेरी ते सकळ पाप नाही म्हण त्या बोगची कितें रेवका म्हणून जाता म्हणून हे काम करताना तांतू कसं सकळ कितली इन्वॉल्वमेंट असतं म्हणून सांगू जायना एक काम केल्यार तेज मागशे किती जन्म येत म्हणून सांगू साध्य ना ताका ना कोटी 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 जन्म आम्ही वाडोवन घेता एक उत्तर उरलेल्यार भारी जागृत जावका एक काम केल्यार भारी जागृत जावका अक्काचे पुरा कृष्णार्पण करका नाम जप करची कसं कमी
अशुभ आणि शुभ नाश जाऊन तग लोक वचन ते सेवे करचे नाम जप और तू कसले सर्विस दी दवा मका सर्विस दी दवा तग लोकांक सेवे दी दवा त्या खंडित ना मनुष्य जन्म येत म्हणून सांगू जाय ना आता इलारी एक नमून बाई करतो ना माताजी होय तकाची chanting should not be stopped मग सांगचे तकाच हे लोक इतले डेंजर म्हणल्यारी हंगा भारी डेंजरस हंगा स्लिपरी प्रोसेस म्हणतात ती हंगा चढाव वचन आम्ही वैर वच्चे भयंकर निसरचे चढावते भारी जागृती रोज भारी जागृती रोज का आम्ही लेक्ची केलो पण चांग काम जातस म्हणून तर जोटू उठोची आमका वाईट वाईट जात असता आमका वापस जन्म ते बुकड जाऊन असत हरिनाम शिवाय विंगड कसलंय ना हरिनाम खाताने पिताने जेवताने पुरा तगेल कितरी म्हणाले एक मेंटॅलिटी वाटतोच का आमगे लाईफ तशी ना म्हणे मोल्ड करून घेऊ कडची लितले पंचाधिक भारी कष्ट सांगू सुलभ एक वर्डिके चमकल्या पोरा आमगे कॉन्शियस कंप्लीट वाईट जाता बाहेर झालेली इतले डिवोटीस गॅदरिंग्स भक्तांग लोट मात्र असोसिएशन दवरून अतले भारी कष्ट डिवोटी लाईफ म्हणारी विंगड वर्ल्ड डिवोटीस आणि केद्दा डिवोटीस लोटू हरे कृष्ण हरे कृष्ण कोणाला प्रश्न असकी नामन दिसता माताजी तुमका ताळे दू केसलर समेत खान केसलरी येवनो चंदुको नमका एक्सप्लेन केला कोटी कोटी धन्यवाद तुमका मस्त चंदुकोन एक्सप्लेन केला हरे कृष्णा आता आम्ही आमगेले आयचे अनाउन्समेंट करूया सोमारा बुधवारा शुक्रारा भगवद्गीता ऍज इट इज सुबोधिनी सेशन्स असाची संडे बाल उत्सव क्लास 9:30 वाजता सकाळी गजेंद्र मोक्ष प्रेयर्स मे 15th अपार एकादशी असा त्या दिवस सोमार आणि संपूर्ण भगवद्गीता पारायण असा सो हाजी खातीर नाव दिवचे कोणा इच्छा आसा तनी दिवी ताजेला ऑलरेडी त्या दिसाचे बुक जावन आसकी म्हणून आणि नेक्स्ट पुरुषोत्तम अधिक मास असा जुलै 18th to August 16th recitation of chapter 15 of Bhagavad Gita चौराष्ट्रकम आणि इट्स ट्रान्सलेशन असा सो कोणाक चौराष्ट्रकम आणि ट्रान्सलेशन करचे असा तांगेल नाव तुम्ही डॉक्टर कामाक्षी माताजी हांक दिविता आणि भगवद्गीता चॅप्टर रेसिटेशन करचे आशिल्ल्यांक माया माताजी विद्या माताजी आणि भारती माताजी हांक तुमगेल नाव सुरवेक दिया आणि एव्हरी संडे चॅन्टिंग सेशन असा 6:30 घंटे सकाळी आणि सॅटर्डेज वैदिक हिरोईन सेशन्स असता 7:30 रात्री इंडियन स्टँडर्ड सो हाजेवटू आमगेले हे सेशन कंप्लीट जाला हांव सांगताना कसले चूक असलरी क्षम मागता आणि म्हाका अवकाश दिला लेका सगळ्यांक मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय इस डिवाइन ग्रेस श्रीला प्रभुपाद की जय हरे कृष्णा थैंक यू